मित्रांनो, तुम्हाला माहितीये एखाद्या व्यक्तीने आपल्याला व्हॉट्सअप वरती मेसेज केल्यावरती आपण त्याचे मेसेज बघू शकतो, ते पण त्याला ब्लू टिक न जाता, आणि तसंच आपण त्याचे व्हॉइस रेकॉर्ड सुद्धा बघू शकतो, ते पण ब्लू टिक न जाता. यस, पॉसिबल आहे. आणि तसंच मित्रांनो, तुम्ही ऑफलाईन राहून सुद्धा तुम्ही व्हॉट्सअप वरती एखाद्या व्यक्तीला रिप्लाय देऊ शकता. यस, पॉसिबल आहे. सो मित्रांनो, मी आज तुमच्यासाठी आणलेला आहे 4 टिप्स अँड ट्रिक. त्यातले 2 व्हॉट्सअपचे असणार आहे आणि 2 थोडे वेगळेच असणार आहे, पण जी 4थी टिप आहे ती सगळ्यात वेगळी असणार आहे, स्पेशली मुलांसाठी. कळेलच लवकरच, पूर्ण व्हिडिओ बघा, बंद करेल. सो नमस्कार मित्रांनो, मी तुमचा मित्र प्रसाद चोरगे आणि तुम्ही बघताय स्टार युनिव्हर्स मराठी. चालू करूया. सांगितले की तुम्ही ऑफलाईन राहून सुद्धा तुम्ही एखाद्या व्यक्तीला रिप्लाय देऊ शकता. तसं तुम्हाला मेसेज केला तर तुम्ही तिथून डायरेक्ट नोटिफिकेशन खाली घ्या आणि तिथून तुम्ही डायरेक्टली रिप्लाय देऊ शकता. आणि तुम्ही या साईडला बघू शकता, तुमच्या मित्राला लास्टिंग दिसत नाही, म्हणजे लास्टिंग तर शो करते पण ऑनलाईन दिसत नाहीये, तर तुम्ही डायरेक्टली तिथून रिप्लाय देऊ शकता. आणि सो याचा एक फायदा आहे, एखादा मित्र तुम्हाला खूप डिस्टर्ब करतोय आणि तुम्ही एका पर्सनल व्यक्तीशी चॅटवरती बोलताय ऑनलाईन, तर तुम्ही काय करा, तुम्ही डायरेक्ट ऑफलाईन जावा आणि तुमच्या मित्राला तो तुमचा लाडसीन आहे म्हणजे ऑफलाईन दिसेल आणि तुम्ही तुमच्या कोणासोबत चॅटिंग करते तर तुम्ही डायरेक्ट तिथून चॅटिंग करू शकता आणि तुमच्या मित्राला वाटेल की तुम्ही ऑफलाईन आहे पण तुम्ही तुमच्या कोणासोबत तरी चॅटिंग करताय पर्सनल. सो खूप युजफुल आहे. सो तुम्ही ही ट्रिक नक्की ट्राय करा. हो, मला तो खूप आवडली, सो मी खूप ट्राय करतो. नेक्स्ट ट्रिक जी आहे, जसं की मी तुम्हाला इंट्रो मध्ये सांगितलं की एखाद्या व्यक्तीने तुम्हाला मेसेज केला तर तुम्ही त्याचे मेसेज बघू शकता, पण त्याला ब्लू टिक न जाता. तर तुम्ही काय करता, व्हॉट्सअपच्या सेटिंग वरती जाऊन जे रीड रिसिप्ट आहे ते ऑफ करून टाकता. पण तुमचा मित्र 4 पट पुढे निघाला तर तो काय करतो, तुम्हाला व्हॉइस रेकॉर्ड पाठवतो. आणि पण आपल्या अंगात मस्ती असते, आपण म्हणतो अरे यांनी काय पाठवले, तर आपण ते बघतो, तर आपण ते ऐकतो, पण तिथे लगेच ब्लू टिक जाते आणि तुम्ही बघू शकता ब्लू टिक गेलेली आहे. तर मग काय होतं की आपण तिथेच पकडला जातो आणि मित्र म्हणतो अरे आपले मेसेज बघतोय तरी आपल्याला रिस्पॉन्स देत नाहीये. तर काय केलं पाहिजे, जे व्हॉइस रेकॉर्ड त्याने पाठवलंय ना, तर तुम्ही तिथे प्ले करू नका. तर तुम्ही काय करा, फॉरवर्ड करा आणि तुमच्या कोणता तरी फ्रेंड असेल किंवा आपला फॅमिली मेंबर असेल तर तुम्ही त्याला सेंड करा. सेंड केल्यानंतर तुम्ही तिथून प्ले करा. तिथून प्ले केल्यानंतर काय होईल, तुम्ही ते ऐकू पण शकता आणि तुमच्या मित्राला आहे ना ते ब्लू टिक जाणार नाही. म्हणजे तुम्ही ते ऐकले पण तुमच्या मित्राला वाटते की ह्याने व्हॉइस रेकॉर्ड पण ऐकलेला नाहीये, सो त्याला वाटते की आपल्याला रिस्पॉन्स देत नाही. म्हणजे तुम्ही समजून जा, म्हणजे स्पेशली क्रश, गर्लफ्रेंड त्यांच्यासाठी तर खूपच उपयोग आहे. म्हणजे मुलांच्या बाबतीत, म्हणजे मुली आपल्याला खूप म्हणजे मेसेज करतात आपण ईमेल करण्याच्या बाबतीत, सो हे खूप युजफुल आहे. सो यूज करा. मला तर खूप आवडलं, सो मी जास्त तर यूज करतोच. इग्नोर. सो नेक्स्ट ट्रिक जी आहे ती युट्यूब बद्दल आहे. जसं मित्रांनो, काही लोकांना HD व्हिडिओ बघायची खूप हाऊस असते, व्हिडिओ सॉन्ग वगैरे युट्यूब वरती. तर हल्लीच्या काळामध्ये कसं आहे मित्रांनो की तुम्हाला HDR चे व्हिडिओ बघायला भेटत नाही, फक्त 720 कधी कधी 420 असं काहीतरी बघायला भेटतं. पण त्याच्यामध्ये काय होतं, जे क्लिअरिटी आहे ते म्हणजे एवढी खास वाटत नाही. सो त्या लोकांसाठी पण कसं आहे की मित्रांनो, पहिलं कसं होतं की तुम्हाला 1080p पर्यंतचा व्हिडिओ बघायला भेटायची क्वालिटी HDR मध्ये, पण आता भेटत नाही. कारण की डाटा सेव्हिंग साठी युट्यूबने असं केले, सो क्लिअरिटी कमी केली. पण त्यासाठी काय केलं पाहिजे, तसंच मित्रांनो युट्यूब बोलते की तुम्हाला HDR चे व्हिडिओ बघायचे असतील तर तुम्ही प्ले स्टोर वरती जाऊन VPN चे जे ऍप्लिकेशन आहे ते डाउनलोड मारा आणि त्याच्यामध्ये तुम्ही HD चे व्हिडिओ बघू शकता युट्यूब वरती. पण मी काय म्हणते, कशाला मोकर ते ऍप्लिकेशन वगैरे डाउनलोड मारायची काही गरज नाहीये. मी तुम्हाला एक ट्रिक सांगतो आता. तर चला, सगळ्यात पहिलं तुम्ही कोणताही व्हिडिओ घ्या, 4K व्हिडिओ. फॉर एक्झाम्पल साठी मी 4K व्हिडिओ घेतोय. हा, समजा मी हा व्हिडिओ घेतला आणि त्याची क्वालिटी बघा, हे बघा तुम्ही 480p आणि त्याची क्लिअरिटी बघा डल आहे. तर आता तुम्ही काय करा, तुम्हाला HD व्हिडिओ बघायचा आहे ना, तर सगळ्यात पहिला तुम्ही शेअर मध्ये जावा आणि त्याची कॉपी आहे, कॉपी टू लिंक, ते कॉपी करा. ठीक आहे. आता तुम्ही बॅक जावा. आता तुम्ही काय करा, तुम्ही तुमचं जे क्रोम ब्राउझर आहे ते ओपन करा. ओपन केल्यानंतर तुम्ही जिथे हे व्हिडिओची लिंक आहे ती तुम्ही सर्च करा. सर्च केल्यानंतर तुम्हाला ती व्हिडिओ शो करेल आणि सगळ्यात पहिलं तुम्ही 3 जे डॉट आहे साईडला कॉर्नर मध्ये ते तुम्ही तिथे क्लिक करा आणि तिथे तुम्हाला दिसेल डेस्कटॉप साइड, ते तुम्ही ऑन करा. ऑन केल्यानंतर तुम्हाला एकदम सेम पीसी वाणी शो करेल.
शॉक केल्यानंतर तुम्ही थोडं झूम करा आणि तिथे सेटिंग सारखं एक दिसेल तुम्हाला, तिथे तुम्ही क्लिक करा आणि तुम्ही स्वतः बघू शकता एक 2K 4K असं तुम्हाला शो करेल. तर तुम्ही तिथून तुम्ही डायरेक्ट क्लिअर करा आणि हे बघा क्लिअरिटी, स्पष्ट फुल HD व्हिडिओ. हे बघा एकदम क्लिअर पंची कलर दिसतात. सो कोणाला HD व्हिडिओ बघायचे असतील तुम्ही क्रोम ब्राउझर मध्ये बघू शकता, ते पण डेस्कटॉप साईटचे आहे ते ऑन करून. तेव्हाच तुम्हाला 4K व्हिडिओ म्हणजे HD व्हिडिओ आहे ते बघायला भेटेल आणि एकदम क्लिअर. फक्त काय डाटा तुमचा खूप जाणार. सो तुम्हाला HD व्हिडिओ बघायचे असतील तर तुम्ही हे ट्राय करू शकता. आणि मित्रांनो सगळ्यात लास्टचं चौथं टिप, यस स्पेशली मुलांसाठी. हो फक्त मुलांसाठी. तर मित्रांनो काही लोक जे असतात ऑनलाईन वगैरे मूवी वगैरे बघतात किंवा ऑनलाईन युट्यूब वगैरे करतात, काही असो XYZ, मला काय करायचंय, मला फक्त सांगायचे यस. तर काही लोक असतात ते हिस्ट्री वगैरे असतात ते डिलीट मारतात, क्लिअर करतात, ऑल करतात. पण त्यांना वाटतं की आपण हिस्ट्री डिलीट मारतोय, पण असं काही नसतं. हिस्ट्री असते भाऊ, असते. आता तुम्हाला मी दाखवतो सगळी पोल. यस, कारण की स्पेशली मुलांसाठीच आहे की त्यांना वाटतं की आपण हिस्ट्री वगैरे डिलीट मारली, क्लिअर झाली, चला. पण असं नसतं. गुगलला सगळं जातं. यस, आता मी तुम्हाला दाखवतो. म्हणजे काही लोकांना माहिती असेल पण कित्येक जणांना असं आहे हे माहिती नाहीये. सो त्यांच्यासाठी, फक्त मुलांसाठी. हो चला दाखवतो मी तुम्हाला माझ्या मोबाईल वरती. हो तर सगळ्यात पहिलं मित्रांनो मी तुम्हाला एक सांगतो, तुम्ही कोणते ब्राउझर युज करता त्याच्यामध्ये सेव्ह होता. तर मी गुगल क्रोम युज करतो. तर सगळ्यात मित्रांनो तुम्ही गुगल क्रोम खोला, त्याच्यामध्ये तुम्ही गुगल मध्ये जावा. गुगल मध्ये गेल्यानंतर तुम्ही काहीतरी सर्च करा. मी इथे सर्च केलं DJ. हा सर्च केल्यानंतर तुम्ही या साईडला तुम्ही कॉर्नर मध्ये बघू शकता, तिथे तुम्ही क्लिक करा. क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे दिसेल सर्च ऍक्टिव्हिटी. सर्च ऍक्टिव्हिटी मध्ये तुम्ही क्लिक करा. तिथे क्लिक केल्यानंतर तुम्हाला गुगलचं काय परमिशन वगैरे मागतील ते तुम्ही द्या. त्यानंतर मी ऑलरेडी केलेले. हा त्यानंतर तुम्ही दिल्यानंतर तिथे तुम्हाला पूर्ण हिस्ट्री दिसेल. हे बघा, आता मी तुम्हाला फारसं काही दाखवणार नाहीये. हा तर ते तुम्ही क्लिअर करा, जेणेकरून काय होईल, तुमची जी गुगलची जेवढी तुम्ही काही केलेलं असेल तिथे ते सगळं डिलीट होऊन जाईल. गुगलची जेवढी तुम्ही काही केलेलं असेल तिथे ते सगळं डिलीट होऊन जाईल, जेणेकरून तुम्ही सेफ राहू शकता. येस, स्पेशली मुलांसाठी. आणि मित्रांनो तुम्हाला आता मी ते दाखवलं सर्च ऍक्टिव्हिटी, ते तुम्ही आता तुमच्या फोन मध्ये स्वतः बघू शकता. यस, बघू शकता. तर मित्रांनो हे होते एक सिंपल 4 बेसिक ट्रिक अँड टिप्स. तुम्हाला ट्रिक कसे वाटले नक्की कमेंट करून सांगा. चला मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आणि भेटूया पुढच्या आठवड्यात आणि एक अनबॉक्सिंग घेऊन. यस, अनबॉक्सिंग करणाऱ्या एका सरप्राईज आहे ते. चला, ट्रिक कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा आणि भेटूया पुढच्या आठवड्यात. बाय.